हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू भक्तीज किचन. आज आपण चॉकलेट चिप्स कुकीज कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी आपण 115 ग्रॅम मैदा, 65 ग्रॅम सॉफ्टन बटर, 40 ग्रॅम पिठी साखर, 12 ग्रॅम कोको पावडर, 25 ग्रॅम चोको चिप्स, 25 ग्रॅम ब्राउन शुगर, 25 ml दूध, हाफ टीस्पून बेकिंग पावडर, 1 टीस्पून कॉर्नफ्लोअर आणि 1 टीस्पून चॉकलेट इसेन्स घेतलेला आहे. प्रथम आपण एका मिक्सिंग बोल मध्ये सॉफ्टन बटर, ब्राउन शुगर आणि पिठी साखर घेऊन इलेक्ट्रिक बीटरने बीट करून घेऊया. आता आपण त्यात थोडंसं दूध टाकून आपण हे मिक्सचर परत एकदा बीट करून घेऊया. त्यानंतर त्यात चॉकलेट इसेन्स टाकून परत एकदा बीट करून घेऊया. आपला मिक्सचर अशा कन्सिस्टन्सीचं तयार झालेलं आहे. आता आपण एका चाळणीमध्ये मैदा, कोको पावडर, बेकिंग पावडर आणि कॉर्नफ्लोअर टाकून आपण हे सर्व चाळून घेऊया. हे सर्व मिक्सचर चाळून झाल्यावर आपण ते स्पॅच्युलाने मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे स्पॅच्युलाने मिक्स करून झाल्यावर आपण ते मिक्सचर बीटरच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया.
अशा प्रकारे आपला कुकीजचा डो तयार झालेला आहे। आता मी इथे एक बेकिंगचा ट्रे प्रिपेअर केलेला आहे आणि त्यावर पार्चमेंट पेपर प्लेस केलेला आहे। आता आपण कुकी डो पासून कुकीज तयार करून घेऊया। अशा प्रकारे आपण सर्व कुकीज तयार करून घेतलेले आहे। आता आपण मायक्रोवेव्ह ओव्हन प्रीहीट करूया। त्यासाठी आपण कन्व्हेक्शन मोडवर 180 डिग्री सेल्सिअस वर ओव्हन 5 मिनिटांसाठी प्रीहीट करून घेऊया। अशा प्रकारे आपला ओव्हन प्रीहीट झालेला आहे। आता आपण त्यात आपला कुकी ट्रे ठेवून घेऊया। आता आपण कुकीज कन्व्हेक्शन मोडवर 180 डिग्री सेल्सिअस वर 15 ते 20 मिनिट्स बेक करून घेऊया। अशा प्रकारे आपले कुकीज तयार झालेले आहेत। आता आपण ते रूम टेम्परेचरवर थंड करून घेऊया। कुकीज थंड झाल्यावर आपण ते सर्विंग डिश मध्ये सर्व करून घेऊया।
अशा प्रकारे आपले चॉकलेट चिप्स कुकीज तयार झालेले आहे. तुम्ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.